Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to start with the practical on ITR 4. We know that ITR stands for Income Tax Return, and this Income Tax Return number 4 is used for the presumptive business income earned by the person. एखाद्या व्यक्तीने, the person may be a company, the person may be a partnership firm, the person may be HUF, or the person may be an individual person. ज्या वेळेला एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती, ज्या वेळेला एखादी पार्टनरशिप फर्म किंवा HUF, इंडिव्हिज्युअल पार्टनरशिप फर्म किंवा HUF हे ज्या वेळेला प्रिझम्प्टिव्ह बिझनेस इन्कम त्यांचं कॅल्क्युलेट आपण करतो अंडर व्हेरियस सेक्शन्स, देन वी हॅव टू फाईल देअर इन्कम टॅक्स रिटर्न बाय फायलिंग द ITR 4. त्या व्यक्तीला, मग तो व्यक्ती इंडिव्हिज्युअल असेल किंवा पार्टनरशिप फर्म असेल किंवा HUF असेल, एखाद्या व्यक्तीला व्हेनेवर एनी पर्सन्स earns certain presumptive incomes, then what is their income we have to file in the ITR 4. Now in this particular lecture we are going to study the different instructions given by the income tax department for filing the income tax return number 4. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने ज्या काही वेगवेगळ्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत, सूचना दिलेल्या आहेत की इन्कम टॅक्स रिटर्नचा जो काय फॉर्म नंबर 4 आहे, जो आपण प्रिझम्प्टिव्ह बिझनेस इन्कमसाठी वापरतो, तो फॉर्म फिलअप करत असताना कोणकोणते इन्स्ट्रक्शन्स आपण फॉलो केल्या पाहिजेत, विच इन्स्ट्रक्शन्स वी शुड फॉलो while filling the income tax return number 4. Okay, now in this particular lecture we are going to study these instructions. So let's start with the instructions. These are the general instructions given by the income tax department. Okay, these instructions are guidelines. Okay, the instructions given are guidelines to help the taxpayers for filing the particulars in the income tax return form number 4 for the assessment year 2021, which is relating to the financial year 1920. हा जो काय फॉर्म आहे, धिस पर्टिक्युलर फॉर्म ITR 4 फॉर्म इज यूज्ड by the taxpayers for filing the details of income earned through presumptive income. एखाद्या व्यक्तीला जे काही प्रिझम्प्टिव्ह इन्कम तो कमवतो, ते इन्कम किती आहे हे सांगण्यासाठीचा हा ITR 4 हा फॉर्म आहे. ओके, आणि ह्या ज्या काही इन्स्ट्रक्शन्स आहेत, द इन्स्ट्रक्शन्स आर द गाईडलाईन्स गिव्हन बाय द इन्कम टॅक्स डिपार्टमेंट टू द कन्सर्न्ड टॅक्सपेयर फॉर फायलिंग द फॉर्म ॲक्युरेटली. हा जो काय ITR 4चा फॉर्म आहे, या फॉर्ममध्ये ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, ज्या काही इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत, त्या कशासाठी आहेत? दीज इन्स्ट्रक्शन्स आर द गाईडलाईन्स सो दॅट द टॅक्सपेयर कॅन फिल अप ऑल द डिटेल्स करेक्टली. ओके, काय सांगितलं बघा, इन केस ऑफ डाऊट प्लीज रेफर टू रिलेव्हंट प्रोव्हिजन्स ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट अँड द इन्कम टॅक्स रूल्स 1962. ओके, even after reading the instructions, if we have any doubt, then we can go through the income tax act for getting the clarification on our doubts. This is the general instruction. Now the first important point or the first instruction is relating to the assessment year for which the return form is applicable. Okay, we know that every year is an assessment year. प्रत्येक वर्ष हे असेसमेंट इयर असतं आणि प्रत्येक असेसमेंट इयरमध्ये काही मायनर चेंजेस हे इन्कम टॅक्समध्ये केले जातात. सो फॉर एव्हरी असेसमेंट इयर वी हॅव टू यूज अ सेपरेट फॉर्म. त्या फॉर्ममध्ये मेजर काही बदल होईल न होईल, परंतु प्रत्येक वर्षासाठी जे आपलं असेसमेंट इयर आहे, त्याच असेसमेंट इयरचा ITR 4 हा फॉर्म आपल्याला फिलअप करावा लागतो. बा काय सांगितलं आहे, धिस रिटर्न फॉर्म इज ॲप्लिकेबल फॉर असेसमेंट इयर 2021 ओनली. हा जो काय फॉर्म आहे, जो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत, या लेक्चरमध्ये आपण इन्स्ट्रक्शन्स बघतोय, हा जो फॉर्म आहे हा कोणत्या असेसमेंट इयरसाठी लागू आहे? फॉर असेसमेंट इयर 2021, दॅट इज रिलेटिंग टू द इन्कम अर्न ड्युरिंग द फायनान्शियल इयर 1920. आपलं जे फायनान्शियल इयर आहे, आर्थिक वर्ष 19-20, ज्या वर्षी आपण इन्कम अर्न करतो त्या वर्षाला आपण प्रिव्हियस इयर म्हणतो. ओके, आवर प्रिव्हियस इयर इज 1920 आणि 19-20 या वर्षामध्ये आपण जे इन्कम अर्न केलेलं आहे, इन्कम कमवलेलं आहे, त्याचा टॅक्स आपण पुढच्या वर्षी 19-20च्या पुढचं म्हणजे 20-21 या वर्षी टॅक्स पेड करतो. आपण ज्या वर्षी टॅक्स पेड करतो
ओके, त्या वर्षाला असेसमेंट इयर असं म्हटलं जातं. अँड ॲज पर द इन्स्ट्रक्शन गिवन इन अवर सिलेबस दॅट द करंट अकॅडमिक इयर शुड बी कन्सिडर्ड ॲज अ असेसमेंट इयर. जे आपलं शैक्षणिक वर्ष आहे 2020-21 हेच आपलं असेसमेंट इयर मानायचं आहे. त्यामुळे हा जो काय आपला फॉर्म आहे ITR 4, धिस ITR 4 इज ॲप्लिकेबल फॉर द करंट असेसमेंट इयर विच इज 2020-21. हे जे सध्याचं असेसमेंट इयर्स आहे 2020-21 यासाठीचा हा फॉर्म आहे. दिस इज फर्स्ट बेसिक इन्स्ट्रक्शन. नाव द सेकंड इन्स्ट्रक्शन इज मोस्ट इम्पॉर्टंट. दुसरी जी इन्स्ट्रक्शन आहे ती सर्वात महत्त्वाची आहे की हू इज इलिजिबल टू यूज धिस रिटर्न फॉर्म. हा जो काय ITR 4 आहे हा ITR 4 कोण भरू शकतं, हू इज इलिजिबल टू फिलअप धिस फॉर्म. बघा त्यामध्ये काय सांगितलं, धिस रिटर्न फॉर्म इज टू बी युज्ड बाय ॲन इंडिव्हिज्युअल ऑर HUF. हा फॉर्म कोण वापरू शकतं, एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती किंवा HUF हू इज ऑर्डिनरी रेसिडेंट. ओके, जे ऑर्डिनरी रेसिडेंट आहेत, इंडिव्हिज्युअल व्यक्ती, मग त्यामध्ये ती व्यक्ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, एखादी हिंदू अनडिवायडेड फॅमिली फक्त ती ऑर्डिनरी रेसिडेंट असावी, किंवा ऑर अ पार्टनरशिप फर्म विच इज अ रेसिडेंट. जे मगाशी मी सांगितलं की हा जो ITR 4 आहे, धिस ITR 4 इज यूज्ड बाय द इंडिव्हिज्युअल्स, बाय द पार्टनरशिप फर्म अँड बाय द HUF. एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती, एखादी पार्टनरशिप फर्म किंवा एखादी HUF ह्या फॉर्म फिलअप करू शकते. आणि पुढं काय सांगितलं आहे, हुज टोटल इन्कम फॉर द असेसमेंट इयर 2021 डज नॉट एक्सीड ₹50,00,000 अँड हू हॅज इन्कम अंडर द फॉलोइंग हेड्स. त्यांनी सांगितलं आहे जर एखादा व्यक्ती आहे, ओके, एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती आहे किंवा एखादी HUF आहे किंवा एखादी पार्टनरशिप फर्म आहे, त्यांचं इन्कम हे जर 50,00,000पेक्षा जास्त जर नसेल, डज नॉट एक्सीड, इफ देअर इन्कम इज नॉट मोर दॅन 50 lakhs, देन दे कॅन फिल अप धिस ITR 4. ओके, जर एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती आहे, एखादी पार्टनरशिप फर्म आहे किंवा एखादी HUF आहे, यांचं जे काही वर्षभराचं उत्पन्न आहे हे जर 50,00,000पेक्षा कमी असेल तर ते हा फॉर्म भरू शकतात. आणि पुढं हे पण सांगितलं आहे हू हॅज इन्कम्स अंडर द फॉलोइंग हेड्स. फक्त 50,00,000पेक्षा इन्कम कमी असेल तीच लोक फॉर्म भरू शकतात असं नाही, परंतु ते पुढे जे काय आपल्याला काही बिझनेस किंवा प्रोफेशनचे नावं दिलेले आहेत तो बिझनेस किंवा प्रोफेशन त्यांचं असावं आणि इन्कम पण 50,00,000पेक्षा कमी असावं. आता ते कोणकोणते आहेत बघा, त्यामध्ये पहिला पार्ट सांगितला आहे इन्कम फ्रॉम बिझनेस where such income is calculated on presumptive basis under section 44AD. Okay, in the previous lecture we studied section 44AD. Okay, section 44AD is related to the small businesses. जे छोटे बिझनेसमन आहेत, छोटे व्यापारी आहेत, त्यांना जे काय बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याची जबाबदारी आहे, जे काय ऑडिट करून घेण्याची जबाबदारी आहे, यातून त्यांची मुक्तता करण्यासाठी हा सेक्शन 44AD हा तयार केलेला आहे, विच इज फॉर द स्मॉल बिझनेसमन. स्मॉल बिझनेसमनला जे काय टॅक्स पे करण्याची किंवा ऑडिट करून घेण्याचं जे काय गरज पडते किंवा बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याची जी काय गरज पडते त्यातून त्यांना फ्रीडम मिळावं, त्यातून त्यांना रिलॅक्सेशन मिळावं, यासाठी प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD ही सुरू केलेली आहे. आणि जो बिझनेस यामध्ये रजिस्टर करेल हा ऑप्शन निवडेल आणि त्यांचा टर्नओव्हर बघा काय सांगितले, ग्रॉस टर्नओव्हर अप टू ₹2 crore. ज्या बिझनेसचा टर्नओव्हर म्हणजे वर्षभराचा सेल्स हा 2 कोटीपेक्षा कमी असेल अशा बिझनेसला स्मॉल बिझनेस असं म्हटलं जातं. हे सर्वात महत्त्वाचं बघा, ज्या बिझनेसचा वर्षभराचा टर्नओव्हर हा 2 कोटीपेक्षा कमी आहे त्या बिझनेसला स्मॉल बिझनेस म्हणायचं. आणि असा बिझनेस हा प्रिझम्प्टिव्ह बेसिसचा ऑप्शन निवडू शकतो अंडर सेक्शन 44AD. त्याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीचा ट्रान्सपोर्ट बिझनेस असेल, in case a person is running a transport business, then if he is having less than 10 vehicles, जर त्या व्यक्तीकडे 10पेक्षा कमी व्हेकल्स असतील तर तो देखील बिझनेसमन प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंतर्गत अंडर सेक्शन 44AE अंतर्गत तो नोंदणी करू शकतो किंवा तो ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. ओके, त्यामुळं एखादा बिझनेसमन आहे त्या बिझनेसमनचं टर्नओव्हर ओके हा जर 2 कोटीपेक्षा कमी असेल तर हा बिझनेस जो आहे हा बिझनेसमन हा जो काय ITR 4 आहे हा ITR 4 भरण्यासाठी इलिजिबल आहे.
म्हणजे कोण सांगितलं तर अ स्मॉल बिझनेसमन हॅव्हिंग टर्नओव्हर लेस दॅन 2 करोड. एखादा छोटा व्यापारी की ज्या व्यापाराचं वर्षभराचा टर्नओव्हर हा 2 कोटीपेक्षा कमी आहे, तो व्यापारी हा फॉर्म फिलअप करू शकतो. पण त्यामध्ये सुद्धा कोण, इंडिव्हिज्युअल व्यक्ती, पार्टनरशिप फर्म किंवा HUF फक्त 2 कोटीपेक्षा टर्नओव्हर कमी पाहिजे. हा 44AD अंतर्गत हा एक झाला. दुसरा जो आत्ता सांगितला की इफ अ पर्सन इज रनिंग ए ट्रान्सपोर्ट बिझनेस फॉर गुड्स ट्रान्सपोर्टेशन अँड इफ ही इज हॅव्हिंग लेस दॅन 10 व्हेकल्स, जर त्या व्यक्तीकडे 10पेक्षा कमी व्हेकल्स असतील तर अशा केसमध्ये आणि तो बिझनेस न जर प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनचा ऑप्शन पर्याय हा सिलेक्ट केला असेल तर तो देखील बिझनेस जो आहे तो हा ITR 4 हा जो फॉर्म आहे हा फिलअप करू शकतो. दिस इज सेकंड. नाव द थर्ड पॉईंट इज इन्कम फ्रॉम प्रोफेशन वेअर सच इन्कम इज कॅल्क्युलेटेड ऑन प्रिझम्प्टिव्ह बेसिस अंडर सेक्शन 44ADA. ओके, आणि हा जो काय सेक्शन आहे 44ADA याच्याप्रमाणे जे स्पेसिफिक प्रोफेशनल्स आहेत, ज्यामध्ये डॉक्टर्स येतात, ज्यामध्ये लॉयर्स येतात, कन्सल्टंट येतात, चार्टर्ड अकाउंटंट्स असतील, हे जे कोण प्रोफेशनल लोक आहेत किंवा इंटेरियर डेकोरेटर असतील, इंजिनियर असतील, आर्किटेक्ट असतील, हे जे प्रोफेशनल लोक आहेत यांचं इन्कम इफ देअर ग्रॉस इन्कम इज और देअर प्रोफेशनल फीज इन्कम इज लेस दॅन ₹50 lakhs, जर 50 लाखापेक्षा इन्कम कमी असेल तर असे प्रोफेशनल व्यक्ती हे या प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन अंतर्गत ते स्वतःचं ऑप्शन सिलेक्ट करू शकतात. आणि जर त्यांनी हे केलं तर ते देखील हा ITR 4 हा जो फॉर्म आहे ते फिलअप करण्यासाठी इलिजिबल आहेत. त्यामुळं हा जो ITR 4 आहे, हा ITR 4 कोण फिलअप करू शकतं, जे मगाशी आपण सांगितलं की जे स्मॉल बिझनेसेस आहेत ज्यांचा वर्षभराचा टर्नओव्हर 2 कोटीपेक्षा कमी आहे ते हा फॉर्म भरू शकतात. हा एक. दुसरं सांगितलं की ए पर्सन हू इज रनिंग अ गुड्स ट्रान्सपोर्टेशन बिझनेस हॅव्हिंग लेस दॅन 10 व्हेकल्स, एखादा व्यक्ती किंवा एखादी पार्टनरशिप फर्म किंवा एखादी HUF ही जर गुड्स ट्रान्सपोर्टेशनचा बिझनेस करत असेल आणि त्यांच्याकडे 10पेक्षा कमी गाड्या असतील तर तो जो बिझनेस आहे तो बिझनेस देखील हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकतो. दिस इज सेकंड. अँड जस्ट वी हॅव सीन द थर्ड पॉईंट दॅट इज ए प्रोफेशनल पर्सन हॅव्हिंग लेस दॅन 50 lakhs रिसीट्स, ज्या प्रोफेशनल व्यक्तीचं 50 लाखापेक्षा कमी रिसीट्स आहेत, इन्कम आहे, रिसीट्स आहेत, ओके, प्रोफेशन चालवून मिळवलेलं रिसीट्स, तर तो देखील प्रोफेशनल या प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंतर्गत सेक्शन 44ADA या अंतर्गत प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनचा ऑप्शन निवडू शकतो. आणि जर तो हा ऑप्शन निवडला तर हा जो काय ITR 4 आहे हा ITR 4 त्या प्रोफेशनल व्यक्तीला फिलअप करता येतो. दिस इज थर्ड रिक्वायरमेंट. नेक्स्ट पॉईंट इज इन्कम फ्रॉम सॅलरी ऑर पेन्शन. जर एखाद्या व्यक्तीला सॅलरीद्वारे किंवा पेन्शनद्वारे इन्कम मिळत असेल, ओके, तर तो देखील हा फॉर्म फिलअप करू शकतो. नेक्स्ट वन इज इन्कम फ्रॉम वन हाऊस प्रॉपर्टी. एखादा व्यक्ती आहे त्या व्यक्तीकडे एकच हाऊस प्रॉपर्टी असेल स्वतःच्या ओनरशिपची, स्वतःच्या मालकीची, तर हा फॉर्म देखील त्यांना भरता येऊ शकतो. अँड नेक्स्ट अँड लास्ट ऑप्शन इज इंटरेस्ट इन्कम और इन्कम फ्रॉम फॅमिली पेन्शन टॅक्सेबल अंडर अदर सोर्सेस. जर एखाद्या व्यक्तीला इंटरेस्टद्वारे इन्कम मिळत असेल, इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्यावरती व्याज मिळतं, हे जे इंटरेस्ट इन्कम आहे जे त्या व्यक्तीला मिळत असेल त्या व्यक्तीला देखील हा ITR 4 हा जो फॉर्म आहे तो फिलअप करता येतो. सो दिस इज द बेसिक इलिजिबिलिटी टू फाईल धिस ITR 4. ओके, या सर्व पॉईंट्समध्ये फक्त 3च पॉईंट सर्वात महत्त्वाचे आहेत. बघा पुन्हा एकदा की हा फॉर्म कुणासाठी आहे तर जे प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम निवडतात. ओके, त्यामध्ये पहिला प्रकार 44AD हा कुणासाठी, ज्या बिझनेसचा टर्नओव्हर 2 कोटीपेक्षा कमी आहे ते लोक हा फॉर्म फिलअप करतात. दिस इज फर्स्ट. सेकंड पॉईंट इज ए पर्सन हू इज रनिंग गुड्स ट्रान्सपोर्टेशन बिझनेस and having less than 10 vehicles, okay, they can register themselves or they can select presumptive taxation scheme under section 44AE. ओके, ते सुद्धा हा ITR फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकतात. आणि लास्ट जो आहे की जे प्रोफेशनल्स आहेत, ओके, त्यांच्या वर्षभराच्या रिसीट्स हे जर 50 लाखापेक्षा कमी असेल तर ते सेक्शन 44ADA अंतर्गत प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनचा ऑप्शन हा सिलेक्ट करू शकतात. ओके, यांच्यासाठी त्यांचं इन्कम किती आहे
स्मॉल बिझनेस म्हणजे आपण म्हणतो 2 कोटीपेक्षा त्यांचं टर्नओव्हर कमी आहे, त्यांचं इन्कम किती आहे, प्रिझम्प्टिव्ह इन्कम. ओके, एखादा गुड्स ट्रान्सपोर्ट करणारा बिझनेस आहे, त्यांच्याकडे 10पेक्षा कमी गाड्या असतील तर त्यांचं प्रिझम्प्टिव्ह इन्कम किती. आणि आत्ता जेच पाहिलं की एखादा प्रोफेशनल व्यक्ती आहे, प्रोफेशनल व्यक्तीचं जे काही रिसीट्स आहेत, प्रोफेशन रन करून जे काही पैसे मिळालेले आहेत त्यातून त्यांचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं, यासाठी हा ITR 4 आहे तो वापरला जातो. Now, there are two notes given by the income tax department. First one is the income calculated on presumptive basis under various sections like 44AD, 44AE and 44ADA shall be presumed to be have been computed after giving the effect of to every loss, allowance, depreciation or deduction under income tax act. ओके, हे जे सांगितलं आहे ते आपण ऑलरेडी शिकलेलो आहे प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन या टॉपिकमध्ये, की when we calculate the income by presumptive taxation system, then the income which is calculated as per section 44AD, as per section 44AE or as per section 44ADA, the income calculated by these sections is final income, and it is assumed that all the deductions, all the expenses, all the allowances have been given the effect. ओके, ते जे इन्कम आपण कॅल्क्युलेट करतो ते फायनल इन्कम मानलं जातं. त्या इन्कममधून कोणतीही पुन्हा डिडक्शन किंवा त्यातून कोणतीही ॲडजस्टमेंट ही केली जात नाही. दिस इज नोट नंबर 1. नाव द सेकंड नोट इज फर्दर इन केस वेअर द इन्कम ऑफ अनदर पर्सन लाईक स्पाऊस, मायनर चाइल्ड एक्सेट्रा इज टू बी क्लब्ड विथ द इन्कम ऑफ असेसी. जर असेसीच्या उत्पन्नामध्ये त्याच्या स्पाऊसचं किंवा मुलांचं इन्कम जर क्लब केलं असेल तर धिस रिटर्न फॉर्म कॅन बी युज्ड ओनली इफ द इन्कम बीइंग क्लब्ड फॉल्स इन द अबाव इन्कम कॅटेगरीज. म्हणजे हा फॉर्म कधी फिलअप करता येऊ शकतो, त्याचबरोबर की जर तुमच्या इन्कममध्ये तुमच्या स्पाऊस म्हणजे हजबंड किंवा वाईफ आणि किंवा मुलांचं जर इन्कम क्लब होत असेल आणि ते इन्कम जर ह्या हेडिंगमध्येच येत असेल तरच तुम्हाला हा ITR फॉर्म, हा जो फॉर्म आहे तो फिलअप करता येतो. ओके, नाव द नेक्स्ट पॉईंट इज थर्ड पॉईंट, हू इज नॉट इलिजिबल टू यूज धिस रिटर्न फॉर्म. म्हणजे हा फॉर्म जो आहे ITR 4 हा कोण वापरू शकत नाही. हू इज नॉट इलिजिबल, तो हा फॉर्म वापरण्यासाठी पात्र नाही. काय सांगितले बघा, धिस रिटर्न फॉर्म शुड नॉट बी युज्ड बाय द पर्सन्स हू. हा फॉर्म कोण वापरू शकत नाही, तर पहिलं सांगितलंय इज अ डायरेक्टर ऑफ इन अ कंपनी. एखादा व्यक्ती जर कंपनीमध्ये डायरेक्टर म्हणजे संचालक म्हणून काम करत असेल तर तो व्यक्ती हा ITR 4 हा फॉर्म फिलअप करू शकत नाही. Any person who is working as a director in a company, he is not eligible to fill up the ITR 4 form. This is first. Second is a person who has held any unlisted equity shares during the previous year. ओके, लिस्टेड आणि अनलिस्टेड म्हणजे फरक काय असतो, तर जर ते शेअर्स स्टॉक मार्केटवरती, स्टॉक एक्सचेंजवरती खरेदी विक्री होत असेल तर त्याला लिस्टेड शेअर्स असं म्हणतात. आणि जर शेअर्सची खरेदी विक्री स्टॉक एक्सचेंजवरती होत नसेल तर अशा शेअर्सला अनलिस्टेड शेअर्स असं म्हटलं जातं. जर एखाद्या व्यक्तीकडे प्रिव्हियस इयरमध्ये असे जर काय अनलिस्टेड इक्विटी शेअर्स असतील तर तो व्यक्ती देखील हा ITR 4 जो फॉर्म आहे तो फिलअप करू शकत नाही. त्यानंतर थर्ड इज ए पर्सन हू हॅज एनी असेट लोकेटेड आउटसाइड इंडिया. जर एखाद्या व्यक्तीकडे स्वतःच्या मालकीची, ओनरशिपची एखादी असेट भारताच्या बाहेर असेल, आउटसाइड कंट्री असेल, आउटसाइड इंडिया असेल, तर तो व्यक्ती देखील हा जो ITR 4 हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकत नाही. त्यानंतर नेक्स्ट वन इज ए पर्सन हॅविंग अ सायनिंग अथॉरिटी इन एनी अकाउंट लोकेटेड आउटसाइड इंडिया. म्हणजे एखादा अकाउंट आहे, बँक अकाउंट आहे भारताच्या बाहेरच्या देशामध्ये, इतर देशामध्ये, आणि या व्यक्तीकडे इफ अ पर्सन इज हॅविंग अ सायनिंग अथॉरिटी, ओके, त्या बँक अकाउंटशी रिलेटेड सह्या करण्याची जर अथॉरिटी एखाद्या व्यक्तीकडे असेल तर तो व्यक्ती देखील हा जो काय ITR 4 हा फॉर्म आहे तो फिलअप करू शकत नाही. अँड लास्ट इज ए पर्सन हॅविंग इन्कम फ्रॉम एनी सोर्स आउटसाइड इंडिया. जर एखाद्या व्यक्तीला भारताच्या बाहेरून काही इन्कम मिळत असेल, आउटसाइड इंडियामधून इन्कम मिळत असेल, तर तो व्यक्ती देखील हा फॉर्म वापरू शकत नाही.
ITR4, these persons are not eligible to use the ITR4 form. This is first point, which is titled as A. Now the B part is, this return form also cannot be used by a person who has any income from the following. ओके, जर एखादा व्यक्ती आहे त्या व्यक्तीला जर ह्या पुढील दिलेल्या ऑप्शन्सद्वारे जर इन्कम मिळत असेल तरीसुद्धा हे इन्कम जर मिळत असेल तर हा फॉर्म फिलअप करता येत नाही. मग कोणकोणती इन्कम्स आहेत बघा. फॉर एक्झाम्पल, प्रॉफिट्स अँड गेन्स फ्रॉम बिझनेस ऑर प्रोफेशन विच इज नॉट रिक्वायर्ड टू बी कॉम्प्युटेड अंडर सेक्शन 44 AD ADA E, such as income from speculative business, agency business, commission, brokerage, income, etc. म्हणजे ते काय म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीला ब्रोकरेजद्वारे इन्कम मिळत असेल, जर एखाद्या व्यक्तीला कमिशनद्वारे इन्कम मिळत असेल, जर एखाद्या व्यक्तीचा एखादा एजन्सी कोणती त्याकडे असेल किंवा एखाद्यानं स्पेक्युलेटिव्ह साठेबाजी करून बिझनेस करत असेल, तर अशा बिझनेस करून जर तुम्ही इन्कम मिळवत असाल, ओके, तुम्ही एजन्सी, तुमच्याकडे एखाद्या वस्तूचे एजन्सी चालवून तुम्ही इन्कम मिळवताय, तुम्हाला कमिशन मिळतं आहे, जसं इन्शुरन्स एजंट असतात त्यांना ब्रोकरेज मिळतं आहे, तर असे बिझनेसेस देखील हे ITR फॉर्म हा फॉर्म फिलअप करू शकत नाही, कारण त्यांना या मार्गाने इन्कम मिळत आहे. नेक्स्ट इज ए पर्सन हू अर्न सर्टन इन्कम फ्रॉम कॅपिटल गेन. What is capital gain? Capital gain means a profit arising from the sale of asset, from the transfer of asset. जर एखाद्या व्यक्तीला प्रिव्हियस इयरमध्ये कॅपिटल गेन झाला असेल, फायदा झाला असेल, तर तो व्यक्ती हा ITR4 हा फॉर्म वापरू शकत नाही. अँड लास्ट वन इज इन्कम फ्रॉम मोर दॅन वन हाऊस प्रॉपर्टी. एखाद्या व्यक्तीकडे एकापेक्षा जास्त हाऊस प्रॉपर्टी ओनरशिपच्या असतील, स्वतःच्या मालकीच्या असतील. इफ अ पर्सन ओन्स मोर दॅन वन, okay, more than one house property, then that particular person is also not eligible to fill up this form. तो व्यक्ती देखील हा ITR4 हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकत नाही. त्याचप्रमाणे when any person earns certain income from following sources, जर एखाद्या व्यक्तीला वर्षभरामध्ये लॉटरी प्राईजमधून पैसे मिळाले असतील, जर एखाद्या व्यक्तीला हॉर्स रेसिंगमधून काय पैसे मिळवले असतील, ओके, तर असे व्यक्ती देखील हे हा फॉर्म जो आहे ITR4 हा फॉर्म ते फिलअप करू शकत नाहीत. दे आर नॉट एलिजिबल when they earn certain income from lottery prize, from the horse racing. They are not eligible. After that, the next point is a person who earns agricultural income in excess of ₹5,000. जर एखाद्या व्यक्तीची शेती असेल आणि त्याला शेतीतून 5,000पेक्षा जास्त उत्पन्न मिळत असेल, तर तो देखील व्यक्ती हा फॉर्म हा फिलअप करू शकत नाही. ओके, these are the different incomes, and when any person earns such incomes, then that particular person is not eligible to fill up the ITR4 form. Okay, now the third part is, this return form also cannot be used by a person who has any claims of loss, deduction, relief or tax credit, ओके, ऑफ द फॉलोइंग नेचर. जर एखाद्या व्यक्तीला या पुढील दिलेल्या प्रकारापैकी काही डिडक्शन्स किंवा रिलीफ किंवा क्रेडिट मिळणार असेल, तरी देखील हा फॉर्म तो व्यक्ती फिलअप करू शकत नाही. मग काय काय सांगितलं बघा. एखाद्या व्यक्तीला इफ एनी पर्सन हॅज एनी ब्रॉट फॉरवर्ड लॉस ऑर लॉस टू बी कॅरीड फॉरवर्ड अंडर एनी हेड ऑफ इन्कम. जर एखाद्या व्यक्तीला जे आपले इन्कमचे 5 हेड्स आहेत, इन्कम फ्रॉम सॅलरी, इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी, इन्कम फ्रॉम बिझनेस अँड प्रोफेशन, कॅपिटल गेन आणि अदर सोर्सेस, यापैकी जर एखाद्याही हेडला जर पाठीमागच्या वर्षी प्रिव्हियस इयरमध्ये लॉस असेल आणि तो लॉस जर चालू वर्षी कॅरी फॉरवर्ड झाला असेल, तरी देखील हा व्यक्ती हा ITR4 हा फॉर्म फिलअप करू शकत नाही. जर एखाद्या व्यक्तीला प्रिव्हियस इयर किंवा त्याच्या अगोदर लॉस झाला असेल आणि तो लॉस जर चालू वर्षी करंट इयरमध्ये तो जर कॅरी फॉरवर्ड झाला असेल, तरी देखील हा फॉर्म तो फिलअप करू शकत नाही. दिस इज फर्स्ट. सेकंड इज इफ अ पर्सन हॅज अ लॉस अंडर द हेड इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या हेडिंग खाली जर इन्कम ते लॉसमध्ये येत असेल, तरी देखील तो व्यक्ती हा ITR4 हा फॉर्म फिलअप करू शकत नाही. नेक्स्ट आहे तो म्हणजे एनी क्लेम ऑफ डिडक्शन अंडर सेक्शन 57 अदर दॅन डिडक्शन अंडर क्लॉज 2A देअर ऑफ रिलेटिंग टू फॅमिली पेन्शन. जर एखाद्याला फॅमिली पेन्शनमधून काही डिडक्शन मिळत असेल, तर त्या व्यक्तीला देखील हा फॉर्म फिलअप करताना काही मर्यादा ह्या दिलेल्या आहेत.
त्यानंतर नेक्स्ट इज एनी क्लेम ऑफ क्रेडिट ऑफ टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स इन द हँड्स ऑफ एनी अदर पर्सन. ओके, so these are the persons who have any claim of loss. जर एखाद्या व्यक्तीला प्रिव्हियस इयरमध्ये काही लॉस झाला असेल किंवा काही डिडक्शन्स क्लेम केले असतील किंवा त्यांना काही जो टॅक्स पेड केलेला आहे जसं आपण त्याला TDS म्हणतो त्याचं जर काही क्रेडिट मिळणार असेल तर असे व्यक्ती हा जो काय ITR4 हा फॉर्म आहे ते फिलअप करू शकत नाहीत. ओके, सो दिस इज ITR4. Now, the next part is point number 4, which is Sugam form. It is not mandatory. What is Sugam? ITR4, the simplified version of ITR is called as a Sugam. Sugam means easy. Okay, काय सांगितलं बघा, form ITR4 is a simplified written form to be used by assessee at his option. हा जो काय ITR4 हा जो फॉर्म आहे तो असेसीने जो टॅक्स पेयर आहे त्यानं स्वतःच्या ऑप्शननं सिलेक्ट करायचं की हा फॉर्म फिलअप करायचा आहे की नाही. इफ ही इज इलिजिबल टू डिक्लेअर प्रॉफिट्स अँड गेन्स फ्रॉम बिझनेस अँड प्रोफेशन ऑन प्रिझम्प्टिव्ह बेसिस अंडर सेक्शन 44AD, ADA अँड सेक्शन 44AE. ओके, हे जे 3 सेक्शन्स आहेत, फर्स्ट सेक्शन 44AD जो स्मॉल बिझनेसेससाठी आहे, 44ADA हा एक सेक्शन आहे तो सेक्शन, आणि तिसरा सेक्शन जो आहे तो 44AE. हे जे 3 सेक्शन्स आहेत प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनचे, जे बिझनेसमन जे प्रोफेशनल्स या प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीमसाठी इलिजिबल आहेत, those businesses, those individuals who are eligible for the presumptive taxation system under section 44AD, under section 44ADA and under section 44AE, those businesses, those persons, they have to confirm whether they want to fill up this form or not. Okay, it is at their option. हा त्यांचा ऑप्शन आहे. However, in case assessee keeps and maintains all books of accounts. ओके, हे जे आता प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन सिस्टीम आहे त्याचा मेन बेनिफिट काय? द मेन बेनिफिट ऑफ प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन सिस्टीम इज if a professional person selects the presumptive taxation system, then they are not required to maintain the books of accounts, plus they are not required to get the books of accounts audited from the chartered accountants. हा सर्वात मोठा बेनिफिट आहे की जर एखाद्या इंडिव्हिज्युअल प्रोफेशनलने किंवा बिझनेसमनने ही जी काय प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम आहे ही स्कीम जर सिलेक्ट केली, ही स्कीम जर निवडली, तर त्या बिझनेसला, त्या प्रोफेशनल व्यक्तीला कोणतेही बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याचं कंपल्शन नाही, प्लस बुक्स ऑफ अकाउंटचं ऑडिट करून घेण्याचं सुद्धा कोणतेही कंपल्शन राहत नाही. पण जर एखाद्या प्रोफेशनल व्यक्तीला, एखादा प्रोफेशनल आहे किंवा तो व्यक्ती बिझनेसमन आहे आणि तो प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनमध्ये तो आहे, त्यानं प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनचा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. ओके, आणि जर त्या बिझनेसमनला, प्रोफेशनलला वाटलं की आपण सर्व बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करावे, आपल्या बुक्स ऑफ अकाउंट्सचं ऑडिट करून घ्यावं, तरीसुद्धा ते त्या बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करू शकतात आणि त्याचं ऑडिटसुद्धा करून घेऊ शकतात. बघा, हावेवर इन केस द असेसी कीप्स अँड मेंटेन्स ऑल द बुक्स ऑफ अकाउंट्स अँड अदर डॉक्युमेंट्स अँड ऑल्सो गेट हिज बुक्स ऑफ अकाउंट्स ऑडिटेड. ओके, जर बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन केले, ऑडिट पण करून घेतला असेल ॲज पर सेक्शन 44AD, देन फिलिंग अप ऑफ ITR4 इज नॉट मॅन्डेटरी. ओके, ITR4 हा कुणासाठी आहे? ज्यांचं प्रिझम्प्टिव्ह इन्कम आहे, जे छोटे बिझनेसेस आहेत किंवा छोटे प्रोफेशनल्स आहेत. छोटा बिझनेस कुणाला म्हटलं जातं? ज्या बिझनेसचा टर्नओव्हर म्हणजे सेल्स ह्या 2 कोटीपेक्षा कमी असेल. A business with a turnover less than 2 crores is treated or is called as a small business. Plus, in case of professionals, a professional person whose total gross receipts in a year are less than rupees 50 lakhs, then that particular professional person is also eligible for presumptive taxation scheme. एखादा प्रोफेशनल व्यक्ती आहे, तो डॉक्टर असेल, तो व्यक्ती इंजिनियर असेल, तो व्यक्ती कन्सल्टंट असेल किंवा इंटिरियर डेकोरेटर असेल किंवा आर्किटेक्ट असेल, ओके, किंवा चार्टर्ड अकाउंटंट असेल. जर त्या प्रोफेशनल व्यक्तीचं वर्षभराच्या ज्या रिसीट्स आहेत ह्या जर 50 लाखापेक्षा कमी असतील तर तो प्रोफेशनल व्यक्ती देखील प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम हा निवडू शकतो. आणि प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम निवडली की कोणतेही बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याची आवश्यकता नाही.
बुक्स ऑफ अकाउंट्सचं ऑडिट पण करून घेण्याची आवश्यकता नाही. पण जर एखाद्या बिझनेसमनला किंवा एखाद्या प्रोफेशनलला वाटलं की आपण प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीममध्ये आहोत, आपल्याला बुक्स मेंटेन करण्याचं कंपल्शन नाही, ऑडिटसुद्धा कंपल्सरी नाही, पण तरीसुद्धा जर त्या बिझनेसमनने इफ दॅट बिझनेसमन ऑर दॅट प्रोफेशनल पर्सन मेंटेन्स ऑल द बुक्स ऑफ अकाउंट्स अँड इफ द बुक्स ऑफ अकाउंट्स आर ऑडिटेड, ओके, जर त्यांनी बुक्स ऑफ अकाउंट्सचं ऑडिटसुद्धा करून घेतलं तर त्यांना ITR 4 भरणं हे मॅन्डेटरी नाही. इट इज नॉट मॅन्डेटरी. ओके, कंपल्सरी नाही. इन धिस केस other ITRs like ITR 3, ITR 5 as applicable, they can fill up these ITRs. ओके, ITR 4 जर त्यांना फिलअप करायचं नसेल तर ते ITR 3 किंवा ITR 5 जो त्यांना लागू आहे ते ITR हा भरू शकतात. इट मीन्स फिलिंग अप ऑफ ITR 4 इज नॉट कंपल्सरी. ओके, नाव द नेक्स्ट पार्ट इज instruction number 5. इट इज annexure-less return form. ओके, annexure-less म्हणजे काय बघा, नो एनी डॉक्युमेंट including TDS certificate should be attached to this return form. ओके, आपण हा जो काय फॉर्म फिलअप करत आहोत या फॉर्म बरोबर आपल्याला कोणतेही डॉक्युमेंट, कोणतेही कागद हा आपल्याला अटॅच करावा लागत नाही. ऑल सच डॉक्युमेंट्स इन्क्लोज्ड विथ दिस फॉर्म विल बी डिटॅच्ड अँड रिटर्न टू द पर्सन फायलिंग द रिटर्न. म्हणजे जर आपण या फॉर्मला काही डॉक्युमेंट्स अटॅच करून जमा केले तर ते डॉक्युमेंट्स पुन्हा डिटॅच केले जातात. अटॅच म्हणजे फॉर्मला डॉक्युमेंट जोडणे आणि डिटॅच म्हणजे ते काढून टाकणे. ओके, ते सर्व डॉक्युमेंट्स काढून तो जो कोण इन्कम टॅक्स रिटर्न भरायला आलेला व्यक्ती आहे त्या व्यक्तीकडे ते सर्व डॉक्युमेंट्स हे रिटर्न केले जातात. सो देअरफॉर इट इज कॉल्ड एज अ annexure-less, म्हणजे विदाउट attaching the documents we can fill up and submit this particular income tax return. Now the next part is instruction number 6, manner of filing and verification of this return form. आपण हा जो ITR आहे इन्कम टॅक्स रिटर्न नंबर 4, ओके, जे प्रिझम्प्टिव्ह बिझनेस इन्कमसाठी हे ITR वापरला जातो, हा आपण कशा पद्धतीनं फायलिंग करू शकतो, ऑनलाईन ऑफलाईन कोणत्या पद्धतीने बघा. दिस रिटर्न फॉर्म कॅन बी फिल्ड विथ इन्कम टॅक्स डिपार्टमेंट इन एनी ऑफ द फॉलोइंग वेज. आपण हा जो काय ITR आहे इन्कम टॅक्स रिटर्न आहे नंबर 4, हे आपण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कशा पद्धतीने जमा करू शकतो बघा. फर्स्ट ऑप्शन इज इलेक्ट्रॉनिकली ऑन फायलिंग वेब पोर्टल ऑफ इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. ओके, हिअर वी आर गिवन द website which is income tax india efiling.gov.in. okay, by going through this website we can fill up the ITR 4 electronically. आपण या वेबसाईटवरती जाऊन इलेक्ट्रॉनिक माध्यमानं आपण आपला ITR हा सबमिट करू शकतो. दिस इज फर्स्ट ऑप्शन. नाव द सेकंड ऑप्शन इज ऑफलाईन मेथड. ऑफलाईन मेथडमध्ये आपण काय करतो, वी टेक द प्रिंट आउट ऑफ द ITR 4, then we fill up all the details and then after filling all the details we submit this particular form with the income tax department. बघा, in paper form at the designated offices of income tax department along with duly signed ITR 4. This mode of furnishing return is permissible only in case of super senior citizens. हा जो काय ऑफलाईन मेथडनं आपण फॉर्म भरू शकतो ही परवानगी फक्त कुणाला आहे, जे सुपर सिनियर सिटीजन्स आहेत. सुपर सिनियर सिटीजन म्हणजे कोण, ॲन इंडिव्हिज्युअल ऑफ एज 80 अँड मोर. ज्या व्यक्तीचं वय 80 किंवा 80पेक्षा जास्त आहे तेच व्यक्ती फक्त तो फॉर्म हा ऑफलाईन मोडनं जमा करू शकतात. अदरवाईज जर तुमचं वय 80पेक्षा कमी असेल तर तुम्हाला तो फॉर्म हा ऑनलाईनच सबमिट करावा लागणार आहे. Okay, this is instruction number 6. Now instruction number 7 is obligation to file the return. Okay, whether it is obligatory to file the return. बघा काय सांगितले, every individual or HUF whose total income is exceeds the maximum limit, okay, exceeds the बेसिक एक्झम्पशन लिमिट. ज्या व्यक्तीचं जे इन्कम आहे हे बेसिक एक्झम्पशन लिमिटपेक्षा जास्त असेल. ओके, आपल्याला माहिती आहे की एखाद्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीचं वय जर 60पेक्षा कमी असेल तर त्याच्यासाठी एक्झम्पशन लिमिट आहे 2.5 लाख. एक्झम्पशन लिमिट म्हणजे काय, व्हॉट इज एक्झम्पशन लिमिट. एक्झम्पशन लिमिट म्हणजे त्यापर्यंतचं इन्कम, 2.5 लाखापर्यंतचं इन्कम हे पूर्णपणे माफ आहे. अप टू ₹2,50,000 टॅक्स रेट इज नील, टॅक्स हा 0 होतो. बा काय सांगितलं मग त्यांनी, एव्हरी इंडिव्हिज्युअल ऑर HUF हुज टोटल इन्कम इज एक्सिडिंग द मॅक्सिमम अमाऊंट विच इज नॉट चार्जेबल टू इन्कम टॅक्स. म्हणजेच काय,
ए पर्सन हुज इन्कम इज मोर दॅन बेसिक एक्झम्पशन लिमिट. जे बेसिक एक्झम्पशन लिमिट आहे 2.5 लाखाचं, 3 लाखाचं किंवा 5 लाखाचं, त्याच्यापेक्षा जर तुमचं इन्कम जास्त असेल तर त्या व्यक्तीला बघा, ही इज ऑब्लिगेटेड टू फर्निश हिज रिटर्न ऑफ इन्कम. तुमचं इन्कम त्या लिमिटपेक्षा जास्त असेल, एक्झम्पशन लिमिटपेक्षा, तर तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न हा जमा करावा लागतो. द क्लेम ऑफ डिडक्शन अंडर चॅप्टर 6A इज टू बी मेन्शन इन पार्ट C ऑफ द रिटर्न फॉर्म. आपल्याला कोणकोणत्या डिडक्शन्स आपण ATC, ATD, ATGच्या घेणार आहोत त्या आपल्याला त्या फॉर्ममध्ये भराव्या लागतात. द मॅक्सिमम अमाऊंट विच इज नॉट चार्जेबल टू इन्कम टॅक्स आर गिवन ॲज फॉलोज. आता बघा, जे मागाशी सांगितलं की इफ द एज ऑफ पर्सन इज लेस दॅन 60 इयर्स, जर एखाद्या व्यक्तीचं वय हे जर 60पेक्षा कमी असेल, 60पेक्षा कमी, HUFमध्ये तो जो कोण कर्ता आहे त्या कर्त्याचं वय जर 60पेक्षा कमी असेल तर बेसिक एक्झम्पशन लिमिट आहे 2.5 लाखाचं. म्हणजे 2.5 लाखापर्यंत तुमचं इन्कम असेल तर तुम्हाला कोणताही टॅक्स भरावा लागत नाही. इफ युअर इन्कम इज अप टू ₹2,50,000 then that particular individual is not required to pay tax to the government. When the income exceeds ₹2,50,000, जेव्हा तुमचं इन्कम 2.5 लाखाच्या पुढे जाईल तेव्हा तुम्हाला टॅक्स भरावा लागणार असतो. त्यामुळे तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न तुम्हाला फाईल करावं लागेल, जमा करावं लागेल. दिस इज फर्स्ट. आणि हे कुणासाठी? ज्यांचं वय 60 वर्षापेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी. आता जो सेकंड पार्ट आहे, ज्यांचं वय 60 टच झालेलं आहे, 60 किंवा 60पेक्षा जास्त आहे परंतु 80पेक्षा कमी आहे. बघा काय सांगितलेलं आहे, इन केस ऑफ इंडिव्हिज्युअल ओके हुज एज इज 60 ऑर मोर, 60 किंवा 60पेक्षा जास्त आहे, बट लेस दॅन 80, 60 किंवा 60पेक्षा जास्त आहे परंतु 80पेक्षा कमी, म्हणजे थोडक्यामध्ये ज्यांचं वय हे 60 ते 79 आहे अशा व्यक्तींसाठी एक्झम्पशन लिमिट आहे 3 लाखाचं. म्हणजे 3 लाखापर्यंत जर इन्कम असेल तर कोणताही टॅक्स द्यावा लागत नाही. जर तुमचं इन्कम 3 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटला इन्कम टॅक्स हा पेड करावा लागतो. त्यासाठी तुम्हाला ITR फॉर्म हा फिलअप करावा लागतो. त्यामुळे 3 लाख हे जे एक्झम्पशन लिमिट आहे हे सिनियर सिटीजन ज्यांचं वय 60 आहे त्यांना आपण सिनियर सिटीजन म्हणतो, त्यांच्यासाठी हे 3 लाखाचं हे लिमिट आहे. नाव द लास्ट पार्ट इज फॉर दोज इंडिव्हिज्युअल्स हुज एज इज 80 अँड अबाव. जर एखादा व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा आपण ITR फॉर्म फिलअप करायचा आहे, जर त्या व्यक्तीचं वय 80 किंवा 80पेक्षा जास्त असेल तर त्यांना एक्झम्पशन लिमिट आहे 5 लाखाचं. म्हणजे 5 लाखाच्या अगोदर कोणताही टॅक्स नाही. जर इन्कम 5 लाखापेक्षा जास्त असेल, इफ द income of individual is above 5 lakhs then and then only he is required or they are required to pay tax to the government. 5 लाखाचे इन्कम पुढे गेलं तर तुम्ही गव्हर्नमेंटला टॅक्स देणं आहात, तर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्नचा फॉर्म हा फिलअप करणं गरजेचं आहे. दीज आर द बेसिक एक्झम्पशन लिमिट ऑन द बेसिस ऑफ द एज ऑफ द इंडिव्हिज्युअल. नाव द नेक्स्ट पार्ट इज इन केस ऑफ फर्म्स. एखादी पार्टनरशिप फर्म आहे, इन केस ऑफ फर्म एव्हरी फर्म इज रिक्वायर्ड टू फर्निश द रिटर्न ऑफ इन्कम इन ITR फॉर्म. ओके, जर पार्टनरशिप फर्म असेल तर त्यांना त्यांचं जे काय इन्कम आहे ओके ते ITRमधूनच हे एक्सप्रेस करावं लागतं. वेअर प्रॉफिट्स अँड गेन्स ऑफ बिझनेस ऑर प्रोफेशन आर कॉम्प्युटेड ऑन प्रिझम्प्टिव्ह बेसिस. ओके, एखाद्या पार्टनरशिप फर्मला जर प्रिझम्प्टिव्ह बेसिस अंडर जर सेक्शन 44 AD, ADA किंवा AE अंतर्गत जर एखाद्या पार्टनरशिप फर्मचा एखादा बिझनेस किंवा प्रोफेशन असेल त्यांना हा ITR भरणं हे कंपल्सरी आहे. Okay, now the next part and last part is if a person whose total income before allowing deductions under chapter 6A okay or deduction for capital gain does not exceed the maximum amount which is not chargeable to tax. ओके, म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न हे जर त्या लिमिटपेक्षा कमी असेल, जे बेसिक एक्झम्पशन लिमिट आपण पाहिलं त्यापेक्षा जर कमी असेल ओके, बट फुलफिल्स वन ऑर मोर कंडिशन मेन्शन्ड बिलो इज ऑब्लिगेटेड टू फर्निश हिज रिटर्न ऑफ इन्कम. इन्कम जरी 2.5 लाखापेक्षा कमी असेल तरीसुद्धा तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न भरावा लागू शकतो. नॉर्मली आपण काय म्हणतो की इन्कम जर लिमिटपेक्षा जास्त असेल, बेसिक एक्झम्पशन लिमिट हे 2.5 लाखाचं आहे ओके, 2.5 लाखाच्या पुढे इन्कम असेल, 2.5 लाखापेक्षा जास्त इन्कम असेल तरच टॅक्स भरावा लागतो. परंतु 2.5 लाखापेक्षा कमी इन्कम असताना देखील तुम्हाला इन्कम टॅक्सचं रिटर्न फाईल करावं लागू शकतं. कोणकोणत्या सिच्युएशनमध्ये? पहिली आहे डिपॉझिट ऑफ अमाऊंट
एक ऑर एक्सिडिंग ₹1 crore इन 1 or more करंट अकाउंट. जर तुम्ही वर्षभरामध्ये 1 कोटी किंवा 1 कोटीपेक्षा जास्त रक्कम जर बँकेच्या करंट अकाउंटमध्ये जमा केली असेल, 1 कोटी म्हणजे मोठी रक्कम आहे, ओके, तर अशा केसमध्ये तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न फॉर्म भरणं कंपल्सरी आहे. दिस इज फर्स्ट. सेकंड इज इफ यू हॅव इन्कर्ड एक्सपेंडिचर ऑफ अमाऊंट मोर दॅन 2 lakhs फॉर ट्रॅव्हलिंग टू फॉरेन. ओके, ट्रॅव्हलिंग टू फॉरेन कंट्री. जर तुम्ही फॉरेन कंट्रीमध्ये फिरण्यासाठी स्वतःच्या किंवा इतर कोणाच्या फिरण्यासाठी 2 लाखापेक्षा जर जादा खर्च केला असेल फॉरेन टूरवरती, 2 लाखापेक्षा जादा खर्च, तर तुम्हाला जरी तुमचं इन्कम 2.5 लाखापेक्षा कमी आहे तरीसुद्धा तुम्हाला ITR भरणं कंपल्सरी आहे. अँड लास्ट इज इफ यू हॅव इन्कर्ड इलेक्ट्रिसिटी एक्सपेन्सेस ऑफ मोर दॅन ₹1 lakh. जर तुम्ही वर्षभरामध्ये 1 लाखापेक्षा जास्त लाईट बिल पेड करत असाल तरी देखील जरी तुमचे इन्कम 2.5 लाखापेक्षा, 3 लाखापेक्षा किंवा 5 लाखापेक्षा, जे आपण मगाशी हे एक्झम्पशन लिमिट पाहिलेले आहेत, जरी तुमचे इन्कम एक्झम्पशन लिमिटपेक्षा कमी असेल तरी जरी तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये 1 कोटीपेक्षा जास्त रक्कम जमा केली असेल किंवा तुम्ही फॉरेन ट्रिपवरती 2 लाखापेक्षा जास्त खर्च केला असेल किंवा इलेक्ट्रिसिटी बिल पेड करण्यासाठी 1 लाखापेक्षा जास्त खर्च केला असेल तर तुम्हाला कंपल्सरी हा ITR जो आहे इन्कम टॅक्स रिटर्न जे आहे ते कंपल्सरी फिलअप करावं लागतं. ओके, सो दीज आर द डिफरंट instructions given by the income tax department for filling the ITR 4, which is for presumptive business income. Okay, now in the next lecture we are going to see the ITR 4. Okay, so that's it with today's lecture. Thank you very much.